सकाळच्या नाश्त्याला पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल, तर पोहे आणि ताज्या मटारपासून बनवलेला हा पराठा ट्राय करून बघा. कमी वेळामध्ये तयार होणारा सर्वात स्वादिष्ट पराठा, जो लहान-मोठे सर्वांनाच खूप आवडेल आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर यासाठी सर्वात आधी मी इथे पोहा घेतलेला आहे. पोहे बनवण्यासाठी जो जाडा पोहा आपण वापरतो, तोच इथे वापरलेला आहे. हा मी कपनी मोजून घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने मोजून घेऊ शकता. मिक्सरला घालायचा आणि बारीक असं पावडर तयार करायचं. जसा रवा असतो ना बारीक, तसंच याचं पावडर व्हायला हवं. तर इथे आपण पोह्याचं पावडर तयार करून घेतलेलं आहे. हे आपण त्याच मेजरिंग कपने मोजून घेऊया. तुम्ही वाटीने मोजून घेतलं असेल, तर वाटीने हे प्रमाण मोजून घ्यायचं. हे अर्ध वाटी भरलेलं आहे, हे आपण बाजूला ठेवूया. आता त्याच कपनी मोजून मी ताजा मटार घेतलेला आहे, पाऊण कप घेतलेला आहे. मिक्सरला घालायचा. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालते आहे. सोबतच 2 इंच आलं आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या. 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. यामधलं थोडं पाणी आपण वाटण्यासाठी वापरूया आणि बाकीचं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. मिक्सरला याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची. थोडे दाणे राहिले तर चालतील. खूप बारीक नाही केलं तरीही चालेल. इथे मी कच्चा बटाटा सोलून घेते आहे. तुम्ही उकडलेल्या बटाट्याचाही इथे वापर करू शकता. पण सकाळच्या घाई गडबडीत बटाटे उकडण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो ना, तर त्यामुळे आपण कच्च्या बटाट्याचा वापर इथे करतो आहे. बटाटा असा किसून घ्यायचा. तर बटाटा किसून झालेला आहे. काळा पडू नये म्हणून मी पाणी घालून याला पाण्यामध्येच भिजत घालते आहे. आता पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं. सोबतच आपल्याला तयार केलेली मटारची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये मी पोह्याचं पीठ घालते आहे. हे मिसळून घ्यायचं. आता जे पाणी आपण मोजून घेतलेलं होतं ना, त्यातलं काही पाणी आपण मटार वाटण्यासाठी वापरलेलं होतं. बाकी उरलेलं पाणी जे आहे ना, ते यामध्ये थोडं-थोडं करून घालायचं आहे. याच्या सर्व गुठळ्या नीट आपल्याला अशा चमच्याने मोडून घ्यायच्या आहे आणि हो, गॅस अगदी मंद आचेवर ठेवूनच हे सर्व करायचं आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा नाही. बघा आता सर्व पाणी यामध्ये घालून झालेलं आहे. याचा असा घट्ट डो तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालायचा आहे. पाण्यामध्ये आपण भिजत घातलेला होता. पाणी सर्व असं पिळून घ्यायचं आणि हा बटाटासुद्धा आपल्याला यामध्येच घालायचा आहे. तुम्ही उकडलेला बटाटा वापरत असाल, तर नंतरही बटाटा घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा बटर घालायचा आहे. सोबतच इथे मी पांढरे तीळ घालते आहे आणि हे सर्व आता एकदा मी मिसळून घेते आहे. सर्व एकजीव झालेलं आहे. आता एक परात घ्यायची किंवा एखादं ताट घ्यायचं. यामध्ये हे मिश्रण पूर्णपणे गार करायला काढायचं आहे. असं पसरवून घ्यायचं, म्हणजे हे लवकर गार होतं. कारण यामध्ये अजूनही काही जिन्नस आपल्याला घालायचे आहे. ते गरम असताना आपण घालू शकत नाही, गार झाल्यानंतरच घालता येईल. चला, आता यामध्ये मी सर्वात आधी चिरलेली कोथिंबीर घालते आहे. मिसळून घ्यायचं आणि असं वर-खाली करत राहून फॅनखाली ठेवायचं. म्हणजे काय सकाळी लवकर नाश्ता बनवायचा असतो ना, की हे झटपट तयार होईल. चिली फ्लेक्स घालते आहे. लाल तिखट घालू नका, नाहीतर रंग बदलेल आणि मुलांसाठी बनवत असाल तर चिली फ्लेक्स घालण्याची गरज नाही. 1/4 कप गव्हाचं पीठ घालायचं. तर एवढं पीठ या मिश्रणासाठी पुरेसं आहे. पण जर का तुम्हाला असं वाटत असेल, की हे थोडं सैलसर झालेलं आहे, पराठे लाटता येत नाही आहे, तर थोडं गव्हाचं पीठ तुम्ही अजूनही यामध्ये घालू शकता. पण तुम्हाला घालावं लागलं तर 1 ते 2 चमचा जास्तीचं घालावं लागेल, त्यापेक्षा जास्त घालावं लागणार नाही. यामध्ये मी थोडं तेल घालते आहे. बघा असा डो मी तयार करून घेतलेला आहे. तर 1/4 कप गव्हाचं पीठ हे एवढ्या मिश्रणासाठी पुरेसं आहे. जे मेजरमेंट मी तुम्हाला दिलेलं आहे, हे परफेक्ट मेजरमेंट आहे. त्यापेक्षा जास्त पीठ तुम्हाला लागणार नाही. आता याचे छोटे-छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. यामध्ये स्टफिंग भरण्याची गरज नाही. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं, हे पराठे बनवायला फार सोपे आहे. म्हणजे सकाळच्या घाई-गडबडीसाठी बनवायचे असेल ना, तर हे बनवायलाही सोपे आहे आणि एकदा जर का तुम्ही चाखाल ना, तर खरंच सांगते तुम्हाला बाकी पराठ्याची चव आवडणार नाही. आणि लहान मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी ही परफेक्ट टिफिन रेसिपी आहे, जी बनवायला फार सोपी आहे. सकाळी शाळेची घाई गडबड असली, की असे तुम्ही पराठे बनवू शकता, ज्यासाठी स्टफिंगची अजिबात गरज पडत नाही आणि पोह्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे हे चवीला खरंच खूप मस्त लागतात. अगदी लुसलुशीत बनतात, जे लहान मुलांसाठी परफेक्ट आहे. पचायलाही हलके असतात आणि चवीला खरंच खूप मस्त लागते. म्हणजे तुम्ही एकदा जर का मुलांना खायला द्याल ना, तर मुले रोज तुम्हाला टिफिन बॉक्ससाठी मागतील. खरंच खूप मस्त लागतात. ट्राय करून बघाल. तर आता मी याचा ना पराठा लाटून घेतलेला आहे. लाटून झाल्यानंतर मी याला कट करून घेतलेलं आहे, कारण कडा ज्या आहेत ना, त्याला फार चिरा जातात. आता तव्यावर घालायचं. घालण्याआधी थोडं तेल तव्याला लावून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाही. दोन्ही बाजूनी थोडा शेकून घ्यायचा आणि नंतर याला तेल ब्रश करायचं आहे. बाकी पराठ्यांच्या तुलनेमध्ये या पराठ्याला तेलाचाही वापर कमीच करावा लागतो. आहे ना मग पौष्टिक पराठे जे चवीलाही खूप मस्त लागतात आणि हो तुम्ही वेट लॉस करत असाल ना, तर हे पराठे नक्कीच तुम्हाला खूप मदत करतील.
पोटभरीचे आहे, चवीला एवढे मस्त लागतात. एकदा जर का तुम्ही चाखाल ना, तर खरंच सांगते तुम्हाला बाकी पराठे यापुढे फेल वाटायला लागेल. विशेष म्हणजे बनवायला फारच सोपे आहे. यासाठी स्टफिंग बनवावी लागत नाही. पारीसाठी वेगळी कणिक मळावी लागत नाही. बस काही मिनिटांमध्ये हे पराठे तुम्ही झटपट तयार करू शकता आणि मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी बेस्ट ऑप्शन आहे. कुठे तुम्ही ट्रॅव्हलिंगला जाणार असाल, तर हे पराठे सोबत घेऊन जा. खूप मस्त लागतात चवीला. आता इथे बघा दुसरा पराठासुद्धा मी तुम्हाला शेकून दाखवते आहे. किती छान दिसतो आहे. तुम्हाला जर हा पराठा खुसखुशीत बनवायचा असेल ना, तर अगदी मंद आचेवर भाजायचा. म्हणजे हा छान कडक होतो आणि वरून कुरकुरीतसुद्धा बनतो. पण हे पराठे ना मऊच खायला खूप मस्त लागतात. म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं, की लहान मुलांसाठी हे पराठे खूप बेस्ट आहे. जे छोटे मुलं असतात ना 3 ते 4 वर्षाचे त्यांच्यासाठी तर हा पराठा खरंच खूप मस्त आहे. कारण त्या मुलांना ना असे मऊ पराठे खायला खूप आवडतात. पौष्टिकसुद्धा आहे, चवीलाही मस्त लागतो, बनवायला अगदी सोपा आहे. आवडला की नाही मग पराठा? ट्राय कधी करणार आहात? कमेंट करून नक्की कळवा आणि ट्राय केल्यानंतर कसा वाटला तेही नक्की कळवा. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.